2 कप तांदूळ, पाऊण कप ज्वारी आणि अर्धा कप उडदाची डाळ, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा धणे, पाव चमचा मेथी, 1 चमचा बडीशेप। कढई गरम करून प्रथम त्यामध्ये तांदूळ भाजून घ्यायचे, त्यामध्येच ज्वारी ॲड करायची आहे, नंतर उडदाची डाळ घालायची आहे, ती व्यवस्थित परतायची। त्यानंतर जे खडे मसाले आहेत ते त्यामध्ये घालून ढवळून घ्यायचे। थोडेसे कडकडीत भाजून घ्यायचे। त्यानंतर थोडं जाडसर पीठ दळून आणायचं।